नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्स ना. हेडलाईन्सचे प्रायोजक खरकुल मसाले. खरकुल मसाले देई रोजच्या जेवणाला मायेची चव. खरकुल मसाले आणि टायझर धिस दिवाळी अपग्रेड टू हायटेक कॉटन द बेटर कॉटन. 22 ऑक्टोबर पासून हॉटेल्स आणि दुकानांच्या वेळा वाढवणार मुख्यमंत्र्यांचा निर्णय. महाराष्ट्रात कोरड्या हवामानामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता. आणि चिपीच्या रनवेवर कोल्हाला 10 मिनिटं विमान आकाशातच गिरट्या घालत राहिलं. हेडलाईन्सचे प्रायोजक खरकुल मसाले. खरकुल मसाले देई रोजच्या जेवणाला मायेची चव. खरकुल मसाले आणि टायझर धिस दिवाळी अपग्रेड टू हायटेक कॉटन द बेटर कॉटन. आता पाहूया सविस्तर बातम्या. विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकण सात आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 94044449 आणि 82087404. राज्यात मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाला असून त्यामुळे त्या काही दिवसात महाराष्ट्रात कोरडं वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. राज्यात मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाला असून त्यामुळे येत्या काही दिवसात महाराष्ट्रात कोरडं वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. येत्या 1-2 दिवसात राज्यातील सर्व भागांमध्ये कोरडं हवामान राहील. कोरड्या हवामानामुळे दिवसाच्या कमाल तापमानात काही प्रमाणात वाढ होण्याची शक्यता असल्याचं पुणे वेधशाळेनं म्हटलंय. त्यामुळे नागरिकांना काही काळ उष्णतेचा त्रास सहन करावा लागेल. तत्पूर्वी बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे शनिवारी राज्यातील काही भाग वगळता सर्वत्र पुन्हा एकदा पावसानं हजेरी लावली होती. औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद या भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. मात्र आता हवामान बदलामुळे तापमान वाढीचा त्रास नागरिकांना सहन करावा लागणार आहे. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकण सात आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 94044449 आणि 82087404. यंदाच्या दिवाळी बऱ्याच अंशी निर्बंधमुक्त साजरी करता येणार आहे. कारण कोरोना रुग्णसंख्या आटोक्यात येत असल्यामुळे राज्य सरकारनं निर्बंध आणखीन शिथिल करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची कोरोना टास्क फोर्स सोबत बैठक झाली. यावेळी हॉटेल आणि दुकानांची वेळ मर्यादा वाढवण्याचा निर्णय झालाय. 22 ऑक्टोबर पासून राज्यातील चित्रपटगृह, नाट्यगृहांसोबत अम्युजमेंट पार्कही सुरू होणार आहेत. तसंच दुकानांच्या वेळा वाढवून देण्यासाठी मार्गदर्शक सूचना तयार करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत दिले. कोरोना रुग्णांच्या संख्येत घट होत असल्यानं राज्यातील उपहारगृहे, दुकानांच्या वेळा वाढवण्यासंदर्भात टास्क फोर्सच्या बैठकीत विचार विनिमय करण्यात आला. तसेच अम्युजमेंट पार्क मधील वॉटर पार्क शिवाय अन्य उपक्रमांना परवानगी देण्याचं ठरलंय. पार्क्स मधील पाण्यातल्या राईड्स बाबत नंतर निर्णय घेण्यात येईल. मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा इथं झालेल्या या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. यावेळी लहान मुलांच्या कोरोना टास्क फोर्सचे सदस्य देखील उपस्थित होते. अम्युजमेंट पार्क देखील 22 ऑक्टोबर पासून सुरू होणार आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, आपण हळूहळू निर्बंध शिथिल करत असून रुग्णसंख्या कमी होताना दिसते. 22 ऑक्टोबर पासून आपण चित्रपटगृहे, नाट्यगृहे यांनाही सुरू करीत आहोत. उपहारगृहे आणि दुकाने यांची देखील वेळ वाढवून देण्याची सातत्यानं मागणी होते. त्यामुळे त्यांच्या वेळा वाढवण्यासंदर्भात मार्गदर्शक सूचना तयार करण्याचे निर्देश दिले. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचं कोकण सात आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 94044449 आणि 82087404.
बहुचर्चित चिपी विमानतळ आता सुरू ही झालाय, मात्र या विमानतळाची चर्चा अजूनही सुरूच आहे। यावेळी कारण थोडं वेगळं आहे। विमान लँड होण्याच्या वेळी चक्क कोल्हा विमान धावपट्टीवर आला, त्यामुळे विमानाला 10 मिनिटं आकाशातच घिरट्या मारत राहावं लागलं। पाहुयात नेमका काय आहे हा प्रकार। चिपी येथील विमानतळावर मुंबईवरून आलेल्या विमानाला धावपट्टीवर चक्क कोल्होबा आल्यानं विमानाचं लँडिंग वेळेत होऊ शकलं नाही। विमानाला तब्बल 10 मिनिटं आकाशात घिरट्या घालाव्या लागल्या। हा प्रकार पायलटच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ विमान पुन्हा आकाशात नेलं आणि संबंधित यंत्रणेला कोल्ह्याला धावपट्टीवरून बाहेर काढण्यास सांगितलं। कोल्ह्याला धावपट्टीवरून बाहेर काढल्यानंतर 10 मिनिटांनी विमान धावपट्टीवर उतरवण्यात आलं। याबाबत प्रवाशांमध्ये चांगलीच चर्चा रंगली होती, मात्र लँडिंग रखडल्यानं भीतीही वाटत होती। वैमानिक आणि प्रशासन यांच्या सतर्कतेमुळे लँडिंग सुरक्षित होऊ शकलं। सिंधुदुर्ग विमानतळाच्या आजूबाजूला कोल्ह्यांचं टोळकं आहे, हे कोल्हे भक्ष्यासाठी फिरत असतात। विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर या विमानतळावर पहिल्यांदाच कोल्ह्यामुळे हा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलंय, मात्र यावर प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना केल्या जाणं आवश्यक आहे। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकण सात आता नव्या रंगात, नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात। वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 94044449 आणि 82087404। सावंतवाडी शहरातील 85 वर्ष सेवा देणारे कादर ब्रदर्स वॉचेसनं दिवाळी निमित्त खास स्पेशल ऑफर दिली आहे। कुठल्याही ब्रँडेड वॉचवर 20% तर वॉल क्लॉकवर 10% डिस्काउंट मिळणार आहे। सावंतवाडी शहरातील नामांकित कादर ब्रदर्स वॉचेसनं दिवाळी स्पेशल ऑफर घेऊन आले। टायटन, सोनाटा, फास्ट ट्रॅक, जी शॉक, टायमॅक्स, सिटीजन, स्कली क्लीन आदी ब्रँडेड घड्याळावर 20% डिस्काउंट तर वॉल क्लॉकवर 10% डिस्काउंट आहे। त्यामुळे आजच ग्राहकांनी आपल्या मनपसंत कंपनीचं घड्याळ खरेदी करण्याचं आवाहन कादर ब्रदर्सचे ओनर अशरफ बुराण आणि बाबा बुराण यांनी केलंय। ते एकदम चांगलं दुकान आहे आणि आमची सर्व्हिस सगळ्यात बेस्ट आहे की फास्ट ट्रॅक, सोनाटा, टायटन कुठली सर्व्हिस आम्ही 3 दिवसात देतो कस्टमरला। फास्ट सर्व्हिस आहे आमची आणि बेस्ट क्वालिटी प्लस ऑफर तुम्हाला येते वाडीला। आता 20% डिस्काउंट ऑन एनी वॉचेस तुम्हाला भेटणार। सगळे चांगले आहेत, वॉल क्लॉक सुद्धा आहेत, अजंटा, रिकॉन कुठले चांगलेच चांगले ब्रँड गावतात। टायटन, सोनाटा, फास्ट ट्रॅक, कॅशिओ सगळं स्मार्ट वॉचमध्ये आहे। फायरबोल्ड आहेत आमच्याकडे, प्लस नॉईस आहेत, सगळं असं। ते आमच्या आजोबांनी चालू केलेलं 1937 तर आज त्यांना 85 वर्ष कम्प्लीट झाली आहेत। टायटन, सोनाडा, फास्ट ट्रॅक, अजंटा, रिकॉन, मार्शल, सिटीजन, क्लिक चांगले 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 ब्रँड तुम्हाला सगळे आमच्याकडे भेटणार, तुम्हाला प्लस ऑफर भेटणार। आता हे फास्ट ट्रॅक आहेत, सगळे टाटा प्रोडक्ट आहेत आणि सगळ्यांना वॉरंटी आहेत। फास्ट ट्रॅकला 2 इयर्सची वॉरंटी तुम्हाला भेटणार। हे बघा, हे फास्ट ट्रॅक आहेत मेटल बेल्टमध्ये। हे बघा, हे फास्ट ट्रॅक आहेत मेटल बेल्टमध्ये, न्यू कलेक्शन आलं आहे फास्ट ट्रॅकमध्ये। हे स्मार्ट वॉच आहे फायरबोल्टचं, फायरबोल्टमध्ये ह्याला सुद्धा 1 इयर वॉरंटी आहे। प्लस हे सोनाडाचं न्यू कलेक्शन आलं आहे अशामध्ये, लेदर बेल्ट बघू शकता तुम्ही। आणि हे टायटनमध्ये गोल्डन बेल्टमध्ये एक्सपेन्सिव्ह रेंज आहे ही टायटनमध्ये। आपल्याकडे ऑफर्स टायटन, सोनाडा, फास्ट ट्रॅक किंवा इतर कुठलाही ब्रँड घ्या, त्याच्यावर 20% तुम्हाला सूट भेटेल, प्लस तुम्हाला वॉल क्लॉकवर 10% सूट असे आमच्याकडे ऑफर आहे। कुठलेही घ्या, आमच्याकडे या, चांगला प्रतिसाद द्या आणि तुम्हाला ऑफर सुद्धा भेटेल। चांगल्यात चांगले वॉचेसची अवेलेबल होणार तुम्हाला, चांगली व्हरायटी भेटेल। तर परत न्यू स्टॉक सुद्धा आला आहे, त्यामुळे तुम्ही येऊ शकतात, आम्हाला चांगला प्रतिसाद देऊ शकतात। सेल्स सर्व्हिस दोन्ही सगळं भेटेल तुम्हाला, सेल प्लस सर्व्हिस। वडिलांच्या, आमच्या वडिलांनी घातलेला आहे आपल्या वयाच्या 20व्या वर्षी। आमचं जुना दुकान असल्यामुळे आम्हाला तिथे फरक मिळतात थोडा। त्यांना काय काही कंपनीचे जे आहे ते ऑफर आम्ही स्वतः ऑफर काढलेले आहे। ते कंपनी प्रत्येक घड्याळवर 20% ऑफ आहे। जुना दुकान असल्यामुळे लोक येतात। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा
कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। इलेगोच्या निर्मात्या ग्रुग्रीन इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी मध्ये मेगा रोजगार भरती। हेल्पर्स, टेक्निशियन्स, रिसेप्शन्स, असिस्टंट्स, सेल्स मॅनेजर, सेल्स गर्ल्स, कॅम्पेनर मुलमुली पाहिजे। पात्रता 10वी पास नापास ते पदवीधर डिप्लोमा धारक। कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी भेटा सकाळी 10:30 ते दुपारी 12। संपर्क 9420227011 आणि 9422183076। ग्रुग्रीन। शेळ्यांना घेऊन रानमाळावर भटकंती करणाऱ्या धनगर समाजाच्या दसऱ्याची सांगता झाली। वर्षाच्या 12 महिने भटकंती करणाऱ्या धनगर समाजासाठी दसरा म्हणजे जणू आनंदाची पर्वणीच। पाहुयात याच आनंदातील काही क्षण। पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। इलेगोच्या निर्मात्या ग्रुग्रीन इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी मध्ये मेगा रोजगार भरती। हेल्पर्स, टेक्निशियन्स, रिसेप्शन्स, असिस्टंट्स, सेल्स मॅनेजर, सेल्स गर्ल्स, कॅम्पेनर मुलमुली पाहिजे। पात्रता 10वी पास नापास ते पदवीधर डिप्लोमा धारक। कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी भेटा सकाळी 10:30 ते दुपारी 12। संपर्क 9420227011 आणि 9422183076। ग्रुग्रीन। कसाल इथं 75 वर्षांवरील निरोगी व्यक्तींचा सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं। रोटरी क्लब ऑफ सिंधुदुर्ग सेंट्रल आणि मधुकर राणे गुरुजी यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। डॉक्टर प्रसाद देवधर आणि पत्रकार शेखर सामन यांची प्रमुख उपस्थिती होती। मान्यवरांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला। आणि साधारणतः मार्च मध्ये आपण हा कार्यक्रम घेणार होतो, पण त्यानंतर कोरोनामुळे लॉकडाऊन सुरू झालं आणि कार्यक्रम पुढे ढकलला गेला। त्यानंतर पहिली लाट, दुसरी लाट, अशा लाटा होत आज आपण हे कोरोनाचे नियम शिथिल झाल्यानंतर आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत। त्याचा आम्हालाही आनंद आहे आणि त्यांनाही आनंद आहे। खरं तर गुरुजींची ओळख माझी मागच्या 3 वर्षापूर्वीची। मी कसांमध्ये येऊन साधारणतः 14 वर्ष झाली, पण पहिल्या 10-12 वर्षांमध्ये गुरुजी आणि माझी ओळखच नव्हती। आमच्या कोकणामध्ये काय सगळ्यात एकदा नवीन डॉक्टर आला की कमीत कमी त्या डॉक्टरला बघण्यासाठी तरी माणूस एकदा तरी जातो, पण गुरुजींना मी मला वाटतं सुरुवातीचे 10 वर्ष काही नव्हतं। आणि आठवत आहे आमचे लेकरबीस एका कार्यक्रमासाठी आमच्या हॉस्पिटल आले होते आणि त्यावेळी गुरुजी आले होते, तेव्हा त्यांना पहिल्यांदा बघितलं
आणि नंतर मग आता लायसन्सचा जो किस्सा तुम्ही सांगितला त्या दरम्यान ओळख झाली. तर गेल्या 3 वर्षामध्ये आम्ही बऱ्याच वेळा भेटतो या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या निमित्तानं आणि 3 वर्षामध्ये त्याने स्वतःची एकही मला तब्येतीची कुरकूर सांगितली नाही. हे खरोखरच निरोगी आयुष्याचं धर्म आहे आणि चांगलं उदाहरण आहे. आणि जेव्हा जेव्हा मी भेटायला यायचे मी सर्वजण त्यांना पाठमोर जाताना बघायचं तुम्हाला प्रत्येक वेळी आठवायचं की गुरुजींनी समजा त्यांना पाठमोर बघितलं आणि समजा ते टी शर्ट घातलेले असतील तर छाप पडली कोणाची नंतर त्यांची सांगायचं. तर अशी ही व्यक्ती करतो याच्यामुळे त्यांच्या मी प्रेमात पडलो आणि आमची मैत्री सुरू झाली. आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आरोग्य ही संपत्ती, पण ह्या संपत्तीच्या मागे किंवा अशी संपत्ती मिळवण्यासाठी आपण किती झडतो. कारण आजकाल आपण बघतो की आजार पण दिवसेंदिवस वाढत आहे, डॉक्टर्सचं प्रमाणही वाढत आहे, तसं रुग्णांचंही प्रमाण वाढत आहे. तर आपण प्रगतीच्या दिशेकडे चालतोय का याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण आता आम्ही पेशंट जे बघतो साधारणतः 40, 50, 60, 70 मध्ये 1500 आजार पण त्यांना भौतिक सुद्धा आपण त्याच्या मागे लागलेलो असतो आणि आजार पण येत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये गुरुजींनी मला सांगितलं की आमच्याकडे 75 वर्ष पूर्ण झालेली निरोगी माणसं आहेत, तेव्हा मला कविताला अगदी अशंक वाटला होता. आणि मी त्यांना म्हटलं खरोखर निरोगी आहेत का आणि आपण सिद्ध करूया. कमीत कमी निरोगी असण्याचं लक्षण द्या, म्हणजे साधारणतः आपण उदाहरण द्यायचं म्हटलं तर त्यांचा कार्डिओग्राम नॉर्मल असला पाहिजे, तसं डायबेटीस म्हणजे शुगर नॉर्मल असलं पाहिजे आणि ब्लड प्रेशर नॉर्मल असलं पाहिजे. साधारणतः ही माझ्या ऍज अ डॉक्टर म्हणून मी त्यांना ही माझ्या क्रायटेरिया सांगितले आणि त्या मागच्या 2 वर्षामध्ये त्यांनी बाकीची निरोगी नुसती निरोगी असं उपयोगाची नाही तर ते काय करतात म्हणजे 75 नंतर निरोगी आयुष्य ते ऍक्टिव्ह लाईफ कसं जगताय, जसं आता गोष्टींनी प्रत्येकाबद्दल काही शब्द काही मुली सांगितल्या की ते अजूनही कामं करतायत, तर ही फार मोठी गोष्ट आहे. आणि ह्या दरम्यान गुरुजींकडून बऱ्याचशा गोष्टी मला शिकायला मिळाल्या. जसं गुरुजींचा मंत्र आहे सावरतो सुखी, हा जो मंत्र आहे मी बऱ्याच लोकांना तेच सांगतो. कारण त्यांनी जी आयुष्यामध्ये ही गोष्ट संपत्ती कमवलेली आहे याची उदाहरणं आपण आणि ह्या आमचे सत्कारमूर्ती आजच्या 16 साठी त्यांचा आपण सत्कार करतोय. त्यांचा त्यांनी तरुणांनी किंवा बाकीच्या लोकांनी हा आदर्श घ्यावा त्यासाठी हा कार्यक्रम आज आपण इथे करत आहोत. आहे मी रोज पेपर वाचतो, पेपरात तुमच्या बातम्या किती येतात मला माहित नाही आणि खूप बातम्या येऊ नये याय नकाचा मी आहे. पण तुम्ही ज्या गतीने कार्यक्रम करतात ती गती जर तुम्ही मेंटेन केली मी तुम्हाला 100% खात्री देतो. जिल्ह्यामध्ये मोटरी किंवा ग्रामीण भागामध्ये आदर्श काम कसं करायचं त्याचा वस्तुपाठ ओरोस करू शकतो असं मला वाटतं. कारण कोंबडी द्यावी असं मला खूप लोकांना वाटत होतं, पण रोटरीच्या लोकांनी कोंबडी देणं आणि ते सुद्धा खोट्यासारख्या गावात लावून देणं त्याच्या रोटरीचे उपक्रम खूप सुटते. राणे गुरुजी मला सांगितलंय माझ्याबद्दल काही बोलू नको, पण मला असं वाटतं ते जर न बोलता जर गेलो तर मला उगीच पेट्रोल खर्च केलं असं वाटेल. राणे गुरुजी आम्हाला भेटले होते आत्माच्या मीटिंगला, कुडाळला आत्माची मीटिंग असायची आणि हे यायचे आणि दुकान वाडवर आणखीन एक गुरु असते आणि त्या दोघांना कळीये घालून झुंजवण्यामध्ये आमच्या आत्मा कमिटीचा वेळ जायचा. म्हणजे काही जरी झालं आणि बांबूचा विषय जर त्या मीटिंगला आला नाही तर गुरुजी काय ना काहीतरी करून बांबूचा विषय आणायचा. बरोबर आहे, मग बाजीराव झेंडे सांगायचे डॉक्टर जरा गुरुजींचा उत्सवात जरा मांड्याचा काहीतरी बोला आणि सांगा मांडवो लोकांचा दरिद्री ठेवता की हे कसं अवतारलं पाहिजे. तुम्ही काय सांगता, माझ्याकडे 2 पेन्शन असत, 1 पेन्शन गव्हर्नमेंटची आहे दुसरी पेन्शन मांडायची. हा मला असं वाटतं ही एनर्जी क्रिएट होती. त्यांचा दुसऱ्या एका झाडावर वजन खात्याचा सगळ्यात मोठा आरोप आकेश यावर आहे, पण गुरुजींचं म्हणणं होतं आकेश या शेतकऱ्याला 4 पैसे मिळवून देत. त्याच्यामुळे त्यांचा तो आग्रह होता. त्यांना तर आम्ही गमतीने सांगायचं तुम्ही आंब्याच्या काळाच्या वरची आकेश याचा काळ घरात बांधत नाही आमचं जशी, एवढा त्यांचा अप्रचंड आग्रह त्या गोष्टीचा असायचा. आणि त्या वयातला एबीटी घेऊन एवढ्या लांब येत असताना माझ्या लक्षात आलं ह्या माणसामध्ये काहीतरी एनर्जी जास्त आहे. मगापासून ना प्रभाकर आपण ते वृद्ध रिद्ध शब्द वापरतो ना ते एका अर्थाने सुशिक्षित लोकांचे शब्द आहे. ग्रामीण भागामध्ये वृद्ध हा शब्द वापरला जात नाही, आपला शब्द आहे म्हातारा. त्याच्यामुळे आत्ताच्या तरुण पिढीला म्हातारा म्हणजे कदाचित चेष्टेच वाटत, पण म्हातारा याचा अर्थ ज्याने अनुभव संपन्न आयुष्य घडलंय, ज्याने पावसाळे अनेक चढ उतार बघितले तो म्हणजे म्हातारा. त्याच्यामुळे हे म्हातारे जे असतात ना ते अत्यंत निरसाण असतात, अत्यंत हुशार असतात. हे मला आठवतं परवाच्या दिवशी स्मशानभूमीमध्ये गेलो होतो आणि कोणीतरी काहीतरी उत्तर दक्षिण काहीतरी कसं चुकवली तेव्हा तिथे अनेक लोकांना पोहोचवलेला मनुष्य होता. तो म्हणाले की आता मी काय सांगताय का कर तुझ्या काही बरोबर ठेवतोय. आता तर ही जी गंमत आहे ना आणि ही गंमत स्मशानामध्ये करणं एका विशिष्ट वयामध्ये मला असं वाटतं ह्या गमती तुम्ही करताना म्हणून तुम्ही म्हातारे झालात नाही एका अर्थाने. त्याच्यामुळे ह्या गमती करत आहात.
पहिले अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. विश्वासार्ह बातम्यांसाठी आपल्या हक्काचा कोकण सात आता नव्या रंगात नव्या ढंगात, तोही फक्त 5 रुपयात. वाट कसली बघताय? घरपोच अंकासाठी आजच संपर्क साधा 94044449 आणि 82087404. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र पाहायचा असल्यास आणि त्याची माहिती हवी असल्यास ती आता एका ऍप वर मिळणार आहे. चाकरमानी असं या मोबाईल ऍपचं नाव असून त्याचाच घेतलेला हा आढावा. चाकरमानी हे ऍप बांद्यातील युवक विपुल परब यानं बनवलंय. या ऍपच्या माध्यमातून राज्यातील पर्यटन स्थळ, येथील निसर्ग सौंदर्य जागतिक पर्यटनाच्या नकाशावर आणण्याचा विपुलचा मानस आहे. या ऍपमुळे राज्यातील पर्यटनाला नक्कीच चालना मिळणार आहे. या ऍपमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील इतिहासाची साक्ष देणाऱ्या 30+ ऐतिहासिक गड किल्ल्यांची माहिती फोटोसह देण्यात आली आहे. राज्यातील छत्रपती शिवरायांनी बांधलेल्या या किल्ल्यांपर्यंत कसं जावं, पक्के रस्ते, जंगल वाटा याची माहिती देण्यात आली आहे. याचबरोबर राज्यातील प्रत्येक गावांमध्ये जाणाऱ्या एसटीच्या दररोजच्या फेऱ्या, त्यांचं वेळापत्रक, रेल्वे बस याचं बुकिंग, त्यांचं वेळापत्रक याची माहिती या ऍपमध्ये देण्यात आली आहे. याचा फायदा राज्याच्या बाहेरून येणाऱ्या देशी विदेशी पर्यटकांना होणार आहे. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी. ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आले सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती. शिक्षण इंजिनिअरिंग, MBA, BBA किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशअप पदवीधारकांना प्राधान्य. आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह. अधिक माहितीसाठी संपर्क 95-94-21-93-93 आणि 94-20-22-70-11. सिंधुदुर्गातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या कुडाळच्या बाबा वर्धम थिएटर्स या संस्थेनं 8 एप्रिलला 50व्या वर्षात पदार्पण केलंय. पण कोरोना महामारीमुळे हा सुवर्ण महोत्सवी उद्घाटन सोहळा पार पाडायला ऑक्टोबर उजाडला. रविवारी कुडाळ इथं बाबा वर्धम थिएटर्सच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा शुभारंभ सोहळा थाटात पार पडला. या निमित्तानं संस्थेच्या विविध उपक्रमात स्थापनेपासून सहभागी असलेले ज्येष्ठ रंगकर्मी आवर्जून उपस्थित होते. त्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. 8 एप्रिल 1972 कुडाळच्या काही मंडळींनी ज्येष्ठ रंगभूषाकार बाबा वर्धम यांच्या मार्गदर्शनाखाली कलोपासक मंडळ या नावानं एक नाट्य संस्था सुरू केली. पण 1975 बाबा वर्धम यांचं निधन झाल्यानंतर या संस्थेला बाबा वर्धम यांचं नाव देण्यात आलं. यंदा 8 एप्रिलला या संस्थेनं 50व्या वर्षात पदार्पण केलंय. कोरोना काळामुळे लांबलेला या संस्थेचा त्याचा सुवर्ण महोत्सवी शुभारंभ सोहळा रविवारी कुडाळ हायस्कूलच्या हॉलमध्ये थाटात पार पडला. बाबा वर्धम थिएटर्सचे ज्येष्ठ सदस्य आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष काळ सामंत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी ज्येष्ठ रंगकर्मी उदय पंडित, बाबा वर्धम थिएटर सुवर्ण महोत्सवी वर्ष समितीचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट, संस्थेच्या उपाध्यक्षा वर्षा वैद्य, ज्येष्ठ रंगकर्मी अशोक कुडाळकर, प्रकाश वर्धम हे देखील दीप प्रज्वलनात सहभागी झाले होते. बाबा वर्धम आणि संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटणकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बाबा वर्धम थिएटर्सच्या वाटचालीत योगदान दिलेल्या ज्येष्ठ रंगकर्मींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आतापर्यंत बाबा वर्धम थिएटर्सला सहकार्य करणाऱ्या कम शिप्र मंडळ, कुडाळ हायस्कूल, श्री कुडाळेश्वर मित्र मंडळ, साने गुरुजी मित्र मंडळ, महिला मंडळ, टोपीवाला वाचनालय, वसंतराव आचरेकर प्रतिष्ठान, कलावलय वेंगुर्ले, परुळे युवक कला क्रीडा मंडळ या संस्थांचाही मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आभारतम थिएटरच्या प्रसिद्धीस ज्यांचा ज्यांचा काही सहभाग होता अशा जुन्या जाणत्या कलाकारांना इथे निमंत्रित केलं गेलं, त्यांना स्मृतिचिन्ह देण्यात आलं, सन्मानपत्र देण्यात आलं, श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सोहळा खरोखरच खूप अभिमान वाटावा असा होता. त्यानिमित्ताने का होईना, त्यावेळचे जे काही कलाकार होते, आता बरेचसे कलाकार काही दिवंगत झालेले असले तरी जे काही हयात आहेत कलाकार, ते कित्येक वर्षानंतर एकत्र आल्यानंतर त्यांच्या जे काय त्यावेळच्या वेगवेगळ्या प्रसंगाची आठवण काढून जे काही गप्प गोष्टी केल्या, तो प्रसंगच अवर्णनीय असा होता. सत्कार मूर्तींच्या वतीनं द्वारकानाथ खुरिये यांनी मनोगत व्यक्त केलं. ज्येष्ठ रंगकर्मी उदय पंडित यांनी आपल्या मनोगतात संस्थेचं कौतुक करून संस्थेची एक छोटी का होईना पण स्वतःची अशी एक मठी म्हणजेच जागा असावी आणि पुढील 10 वर्षात ती असेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. खूप वेळची विनंती करायची वाटते की स्वतःची मठी असणं खूप अत्यंत गरजेचं आहे. ती छोटी असली पण ती स्वतःची मोठी असली पाहिजे, हक्काने आपल्याला वसता आलं पाहिजे, चर्चा करता आली पाहिजे. म्हणजे शाळा खूपच तुम्हाला कॉपरेटिव्ह आहे. सामंत सराव म्हणजे सगळं घडलं. आम्ही पण नातेवाईकांच्या स्पर्धा सुरू केली विद्यार्थी हायस्कूलच्या भाई बेडेकरांच्या कृपेमुळे, जसं सामंत सरांनी केलं तसं त्यांनी केलं. परंतु एका टप्प्यावर विधान 50 वर्षाच्या टप्प्यावर आपण हे करायलाच पाहिजे, स्वतःची मोठी बनणं गरजेचं. आणि म्हणून मी सामंत सरांनाच विनंती करेन, किंवा चव्हाण सर आहे, शिरसाट सर आहे, हे संस्थेमध्ये काम करणाऱ्या विनंती करेन की एक छोटा तुकडा तुम्ही बीबी थिएटरला दिला पाहिजे आपल्याकडे, आणि बीबी थिएटरने तिथं आपली मोठी उभारली पाहिजे. म्हणजे द्वारकाना केला तर त्याला सांगायला देऊ की जमिनीचा व्यवहार खूप करतो, त्याचे 5 मुद्दे जागा तसे 50 रुपये दिले. हे 5 मुद्दे जागा कुठे जवळपास बीबी थिएटर मध्ये मला खूप इच्छा आहे की मी हे येत्या 10 वर्षात विविधतेची मठी उभा केली असेल. मी पुन्हा सगळ्यांना विनंती करतो, जसं मग अशी द्वारकांनी सांगितलं, मदत आर्थिक मदत दिली पाहिजे. आर्थिक मदत उभी राहते असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही जर चांगलं काम करत असाल आणि विविधते चांगलं काम करते त्याच्याबद्दल निर्विवाद चांगलं काम करत असाल तर उभे राहतात त्याचे. तुम्ही इथं हात घाला, स्वतःची तुम्ही मठी उभी करा, थोडी कळकळीची विनंती करतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष का सामंत यांनीही आपल्या नेहमीच्या मिश्किली शैलीत आपल्या अध्यक्षीय भाषणात संस्थेच्या वाटचालीचं कौतुक करून पुढील उपक्रमांना शुभेच्छा दिल्यात. सुवर्ण महोत्सवी वर्षात संस्था अनेक उपक्रम राबवणार असल्याचं संस्थेचे कार्यवाह केदार सामंत यांनी सांगितलंय. बाबावर्धम थिएटर्स कुडाळ या हौशी नोंदणीकृत संस्थेचं हे 50वं वर्ष. 1972 साली कलोपासक मंडळ या नावाने ही संस्था सुरू झाली बाबा वर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि तिथपासून सुरू झालेला हा प्रवास आज सुवर्ण महोत्सवी वर्षात येऊन पोचलेला आहे. 1975 साली बाबा वर्धन यांचं निधन झाल्यानंतर याच कलोपासक मंडळाचं नाव बाबा वर्धन थिएटर्स असं करण्यात आलं, आणि त्यानंतर आजपर्यंत 50 वर्षात संस्थेने 64 कलाकृती सादर केलेल्या आहेत. त्यात 21 2-अंकी नाटकं, 23 एकांकिका, 9 बालनाट्य, 6 संगीतविषयक कार्यक्रम, 1 दीर्घांक, 1 अभिवाचनाचा कार्यक्रम, 1 कवितांचा कार्यक्रम आणि 2 शॉर्ट फिल्म असा फार मोठा कला संचय या संस्थेने केलेला आहे. खरं तर 8 एप्रिल हा बाबावर्धन थिएटरचा वर्धापन दिन, 8 एप्रिल 2021 रोजी बाबावर्धन थिएटर्सला 50वं वर्ष लागलं. त्याच दिवशी हा बाबावर्धन थिएटर्स सुवर्ण महोत्सवी वर्ष शुभारंभ सोहळा करायचा होता, परंतु दुर्दैवाने कोरोना महामारीच्या निमित्ताने सर्वत्र लॉकडाऊन लागलं आणि आम्हाला थोडं शांत बसावं लागलं. पण आज आम्ही हा शुभारंभ सोहळा इकडे पार पाडलेला आहे. 8 एप्रिल 2022 रोजी संस्थेला 50 वर्ष पूर्ण होती, तिथपर्यंत हा असाच प्रवास दर महिन्याला 1-2 कार्यक्रम करून होणार आहे. यापुढे बाबावर्धन थिएटरच्या 2 एकांकिका बसवण्याचं काम चालू आहे, त्याचे प्रयोग होतील. 1 बोझ नावाची एकांकिका आहे आणि 1 जीर्णोद्धार नावाचं बालनाट्य आहे.
त्याचबरोबर पुरुषोत्तम मेरठे देखील गांधी विरुद्ध सावरकर हे दोन अंकी नाटक बसवण्याचंही काम चालू आहे. नेहमीप्रमाणे 7 ते 13 जानेवारी 2022 रोजी नाट्य महोत्सव होईल. फेब्रुवारीमध्ये आरती प्रभू पुरस्कार प्रदान सोहळा होईल. त्याचप्रमाणे नोव्हेंबरमध्ये बालनाट्य प्रशिक्षण शिबिर होणार आहे. कोल्हापूरचे मार्गदर्शक संजय हळदीकर या शिबिरात मार्गदर्शन करणार आहेत. लोककला महोत्सव होणार आहे. एकपात्री अभिनय स्पर्धा होणार आहे. असा भरगच्च कार्यक्रम 8 एप्रिलपर्यंत बाबावर्धम थिएटर्सच्या वतीने सादर केला जाणार आहे. या सर्व कार्यक्रमास सर्वांनी आम्हाला भरपूर सहकार्य करावं आणि हे कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लावावा. आभार प्रदर्शन संस्थेच्या उपाध्यक्षा वर्षा वैद्य यांनी केलं. पाहुण्यांची ओळख आनंद वैद्य यांनी करून दिली तर स्वागत क्षमा वैद्य आणि शोण घुरिये यांनी केलं. प्रास्ताविकात केदार सामंत यांनी संस्थेच्या 50 वर्षातील कारकिर्दीचा आढावा घेतलाय. सूत्रसंचालन प्रफुल्ल वालावलकर यांनी केलंय. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राईब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सची प्रायोजक घरकुल मसाले. घरकुल मसाले देई रोजच्या जेवणाला मायेची चव. घरकुल मसाले. आणि टायझर धिस दिवाळी अपग्रेड टू हायटेक कॉटन, द बेटर कॉटन. 22 ऑक्टोबर पासून हॉटेल्स आणि दुकानांच्या वेळा वाढवणार मुख्यमंत्र्यांचा निर्णय. महाराष्ट्रात कोरड्या हवामानामुळे तापमानात वाढ होण्याची शक्यता. आणि चिपीच्या रनवेवर कोल्हाला 10 मिनिट विमान आकाशातच घिरट्या घालत राहिलं. हेडलाईन्सची प्रायोजक घरकुल मसाले. घरकुल मसाले देई रोजच्या जेवणाला मायेची चव. घरकुल मसाले. आणि टायझर धिस दिवाळी अपग्रेड टू हायटेक कॉटन, द बेटर कॉटन. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. धन्यवाद.